वाटतंय तुला? नाईस. पाणी गरम आहे का? छान छान. कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या माझ्या चॅनलवरती. आज मी खूप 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 खुश आहे, कारण की तुम्ही टायटल बघितलंच असेल, थंबनेलवर मी लिहिलंच आहे की मला चेतननी सरप्राईज दिलं. 2 दिवसापूर्वी चेतननी मला सांगितलं की आपण एके ठिकाणी स्टेकेशनला चाललो आहे. स्टेकेशन म्हणजे आम्ही 1 दिवसाच्या ट्रिपला चाललो आहे आमच्याच गावामध्ये, बट थोडंसं घरापासून लांब. आणि 1 दिवस आम्ही हॉटेलमध्ये राहू आणि हॉटेलमध्ये पूल वगैरे एन्जॉय करायचं ठरवलं आहे. आता बघूया त्यापैकी काय काय जमतंय, अजून माहिती नाही आहे. सो आज मला 2 दिवसापूर्वीच कळलं आहे. सो पॅकिंग वगैरे करायला बिलकुल वेळ मिळाला नाही आहे. सो आज मला पॅकिंग करायचं आहे, थोडंसं घर आवरायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही दुपारपर्यंत निघू, कारण की सियाना आत्ता शाळेला गेली आहे. ती शाळेतून दुपारी येईल आणि मग तिला घेऊन आम्ही निघायचं ठरवलं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये खूप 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 मजा येणार आहे. प्लस मी तुम्हाला सांगणार आहे की इकडचे हॉटेल्स कसे असतात आणि रूम टूर देणार आहे. सो खूप एक्सायटेड आहे हे सर्व तुमच्याबरोबर शेअर करायला. सो भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आता आमच्या सगळ्यांचं ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालं आहे आणि माझं किचन आवरून झालं आहे. पण त्याच्या आधी मी जसं की म्हणलं की मला घर आवरायचं आहे. ते म्हणजे काल मी कपडे वॉश केले होते आणि सगळे फोल्ड करून ठेवले आहेत. सो हे सियाना आणि शौर्यचं सगळे ड्रॉवर्स आहेत. सो त्यांचे कपडे मी आता या ड्रॉवर्समध्ये लावणार आहे, जेणेकरून मला पॅकिंग करताना इझिली कुठले कपडे घ्यायचे ते लक्षात येईल. सो आता मी हे पटकन सगळे कपडे ह्याच्यामध्ये लावून घेते आणि मग पॅकिंगसाठी जे हवेत तेवढंच मी बाहेर काढते, म्हणजे इझी आणि एकदम क्लीन पॅकिंग प्रोसेस होईल. मी आत्ताच सगळं सामान एकत्र केलं आहे, जे आम्हाला 1 दिवसाच्या ट्रिपसाठी लागणार आहे. तसं 1 दिवसाच्या ट्रिपसाठी फार सामान लागणार नाही आहे, पण मी अशाच पद्धतीने पॅकिंग करते, कारण की ही पद्धत मला असं वाटतं की ही खूप इझी, फास्ट आणि मुख्य म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने पॅकिंग केलं की काही विसरत नाही. सो मला तुमच्याबरोबर हे शेअर करायला आवडेल, या माझ्या छोट्या छोट्या पॅकिंग ट्रिक्स, जेणेकरून तुम्हालाही कुठे जायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही पॅकिंग करू शकाल. तर इथे हे सगळं सामान मी माझ्याबरोबर घ्यायचं ठरवलं आहे. आता मी तुम्हाला एक एक करून सांगते मी काय काय एक्झॅक्टली घेतलं आहे ते. इथे चेतनचे सगळे कपडे घेतलेले आहेत, इथे शौर्यचे कपडे घेतलेले आहेत, इथे सियानाचे कपडे घेतलेले आहेत, इथे माझे कपडे घेतलेले आहेत आणि हे आमच्या सगळ्यांचे स्विमिंग ड्रेस आहेत. जर आम्हाला तिथे पूल असेल आणि जर का छान वेदर असेल तर आम्ही पूलमध्ये जायचं ठरवलं आहे. सो त्याच्यासाठी स्विमिंग ड्रेसेस पण घेतलेत. त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचं आजकाल मास्क घेतलेत आमच्या सगळ्यांचे. कंगवा घेतला आहे. हे माझं छोटंसं मेकअपचं पाऊच आहे. ह्याच्यामध्ये थोडासा मेकअप आणि थोडेसे ॲक्सेसरीज घेतलेत, म्हणजे कानातले वगैरे ते घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडेसे स्नॅक्स घेतलेत, मुलांना काहीतरी मध्ये मध्ये द्यायला लागतं, सो त्याच्यासाठी हे स्नॅक्स आहेत. इथे टूथब्रश आहेत, ट्रॅव्हलिंग टूथब्रश. त्याच्यानंतर टूथपेस्ट, हे मॉइश्चरायझर आहे, एक परफ्यूम घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे फर्स्ट एड किट घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये असे थोडेसे बँडेड वगैरे ह्याच गोष्टी घेतल्या आहेत. आणि हे सियानाचं पाऊच आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सियानाचे केस खूप मोठे आहेत, सो तिचे केस रोज व्यवस्थित विंचरावे लागतात आणि वेण्या वगैरे घालायला लागतात. सो त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि तिचे काही काही हेअर बो आणि हेअर बँड्स वगैरे ते घेतलेलं आहे.
इथे सॉक्स घेतलेले आहेत आमच्या सगळ्यांचे. हे घेतलेत शौर्यचे डायपर आणि वाईप्स आणि ह्या 2 शौर्यच्या बॉटल्स. सो हे सगळं सामान मी माझ्याबरोबर घ्यायचं ठरवलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये अजून एकच गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे आमच्या फोनचे चार्जर्स आणि मुख्य म्हणजे माझ्या कॅमेराचा चार्जर. सो त्या 2 गोष्टी आम्ही जाता जाता घेणार. पण आता मी ह्या सर्व गोष्टी बॅगेमध्ये पॅक करून घेते. आता आमचं सगळं रेडी झालं आहे. मी गाडीमध्ये बॅग पण ठेवलेली आहे आणि सियानाचा आणि शौर्याचा स्ट्रोलर, त्याच्यानंतर हाय चेअर म्हणजे ही ट्रॅव्हलिंगची चेअर आहे तर ती सुद्धा ठेवलेली आहे. आणि सियाना आणि शौर्यला ऑलरेडी गाडीत बसवलंय. सो वी आर रेडी टू गो. येस, गोइंग टू अवर स्टेकेशन. आणि तुम्हाला पण घेऊन चाललोय. आणि आत्ता जी तुम्ही उंच बिल्डिंग पाहिली ते होतं आमचं हॉटेल आणि ही होती हॉटेलची लॉबी. खूपच सुंदर होती. वरती मस्त लाईट लावले होते. ते खूप मोठे होते आणि खूपच छान वाटत होतं. असं ग्रँड एंट्रन्स होता. आणि सुंदर अशा हॉलवेमधून आत आल्यावरती समोर होतं ते फ्रंट डेस्क. फ्रंट डेस्कवरती तुम्ही चेक इन करू शकता आणि ते तुम्हाला तुमच्या रूमच्या कीज देतात आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हॉटेलची बरीचशी माहिती देखील सांगितली. कुठल्या फ्लोअरवर काय आहे, पूल कुठे आहे, रेस्टॉरंट्स कुठे आहेत, ह्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केल्या. Pools only. ओके. And we have actually on the floor level, I don't think it's going to happen tonight, but we have it could be tomorrow that they have a movie theater right here on the floor level, right behind the tennis court, right on the tennis court right here. ओके. आणि ह्या ज्या लिफ्ट्स होत्या त्या फक्त आणि फक्त हॉटेलच्या गेस्टसाठी होत्या. म्हणजे जर तुम्ही रूम बुक केली असेल तरच तुम्ही या लिफ्ट थ्रू वरच्या फ्लोअर्सवरती जाऊ शकता. बाकी कोणालाही तिथे ॲक्सेस नसतो. सो आम्ही आत्ताच इथे आमच्या हॉटेलच्या रूममध्ये आलो आहे. खाली चेक इन वगैरे करून आलो आहे. मी तुम्हाला ते सगळं दाखवलं चेक इनची प्रोसेस. आणि इथून असं सरळ आत आलं तर इकडे वळालं तर इथे टॉयलेट, बाथरूम, हे मस्त सिंक आहे, मस्त मोठा मिरर आहे आणि मिररमध्ये मी दिसते तुम्हाला. हाय. आणि ह्या बाजूला शॉवर आहे आणि बाथटब आहे. मस्त टॉवेल्स वगैरे इथे एक्स्ट्राचे सगळे टॉवेल्स वगैरे त्यांनी खाली दिलेत. आणि हे इथे सगळं शॅम्पू, कंडिशनर, बॉडी लोशन वगैरे, हे सगळं सोप वगैरे. आणि हे मस्त टॉवेल्स वगैरे ठेवलेत, फेस टॉवेल्स. आणि हे असं बाथरूम आहे. आणि बाथरूममधून इकडं आल्यावरती इथे क्लॉजेट आहे. या क्लॉजेटमध्ये वरती एक्स्ट्राचे ब्लँकेट्स वगैरे, इथे हँगर दिले तुम्हाला काही तुमचे कोट वगैरे अडकवायचे असतील तर. ही खाली एक सेफ दिली आहे त्यांनी
म्हणजे तुमचे इम्पॉर्टंट गोष्टी ठेवायला, जसं की लॅपटॉप, वॉलेट वगैरे. म्हणजे ते ठेवून कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही इथे स्वतःचा कीपॅड कोड टाकू शकता आणि तुम्ही ऑपरेट करू शकता. हे जे आहे हे इस्त्री करण्यासाठी टेबल दिलंय. सो हे इस्त्रीचं टेबल आहे. इथे इस्त्री दिली आहे आणि हे लॉन्ड्री बॅग्स वगैरे दिलेत. तुम्हाला जर का लॉन्ड्रीला कपडे द्यायचे असतील तर त्या बॅगेमध्ये भरून ठेवले की त्यांना समजतं की हे लॉन्ड्रीचे कपडे आहेत. आणि हा जो स्टँड आहे हा बॅगेसाठी असतो. मी नंतर तुम्हाला दाखवते. आणि इथे शौर्य बडबड करतो, त्याला इकडे अजूनही स्ट्रोलरमध्येच ठेवलंय. आणि हा इथे एक मोठा मिरर आहे. सो बाहेर जाताना तुम्ही बघू शकता की फायनल लुक कसा आहे तुमचा वगैरे. सो हे असे एक कबर्ड आहे. आणि इथे आत आलं की इथे एक अशी चेअर आहे. त्याच्यानंतर इथे डबल बेड आहे. इथे एक बेड आहे आणि इथे एक मोठा डबल बेड आहे. आम्ही असं घेतलंय कारण की सिया आणि शौर्य सुद्धा आहेत आणि त्यांचा क्रिब वगैरे म्हणजे ते सेपरेट झोपतात क्रिबमध्ये वगैरे. सो त्याच्यासाठी आम्ही हे 2 सेपरेट बेड घेतलेत. म्हणजे आम्ही चौघं पण एकदम आरामात झोपू. हे असं इथे मोठा टीव्ही आहे. खाली मस्त कपाट आहे. ड्रॉवर्स वगैरे दिलेत त्यांनी, म्हणजे घड्याळ वगैरे आणि काय अशा गोष्टी ठेवायला. आता सियाना आपल्याला फ्रीज दाखवतीये. ओपन कर सिया, फ्रीज ओपन कर. हा, असा छोटासा मिनी फ्रीज पण दिलाय. त्यानंतर इथे हे कॉफी मशीन आहे. ह्याच्यामध्ये कॉफी बनते, ते पण मी तुमच्याशी शेअर करेनच. आणि हे कॉफीचे मग वगैरे सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे हे वर्क डेस्क आहे. इथे तुम्ही तुमचं काय जे काम वगैरे करू शकता. तर असं हे वर्क डेस्क आहे आणि ही चेअर आहे. आणि इथे पण एक चेअर आहे. चेअर म्हणण्यापेक्षा हा ब्रेकफास्ट एरिया आहे. सो इथे तुम्ही आरामात ब्रेकफास्ट करू शकता. या टेबल आणि चेअरचा उपयोग होईल त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर ही अशी मागे मोठी विंडो आहे. ही अशी एक मोठी विंडो आहे. आणि हा आमच्या रूम मधला व्ह्यू आहे. काय सुंदर व्ह्यू आहे. आणि अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत सगळ्या. खूपच छान आहे. आणि हा सगळा समुद्र आहे इकडे. हा सगळा समुद्र आहे, म्हणजे ही खाडी आहे, बे म्हणतात. आणि इकडे सगळा समुद्र आहे. सगळ्या बोटी वगैरे पार्क केल्यात. मग कसं काय वाटलं सरप्राईज? खूप छान, खूप मस्त वाटलं. आणि आपल्याला रूम पण छान मिळाली आहे. आणि असं मस्त व्ह्यू आणि इथे टेबल खुर्चीवर बसून मस्त बघता येते सगळं. खूपच छान आहे. आणि रोजचं तेच रुटीन असतं. सो त्याच्यातून असं एक छान वेगळा दिवस मिळाला की खूपच छान वाटतं. आणि सिया आणि शौर्य पण खूप खुश आहेत. आणि आज वीकेंड नाहीये ना, त्यामुळे जास्त गर्दी नाहीये बिलकुल. तर छानच आहे, एकदम मस्त आहे. थँक्यू. यू आर वेलकम. आणि ही सियाना. आणि शौर्य आणि सिया आता बेडवरती उड्या मारतात. शौर्य जम्प जम्प जम्प.
आताच पूल एरियाला जाऊन आलो, पण इतकी थंडी होती, खूप जास्त थंडी होती. आज सकाळी खूप पाऊस पडत होता, पण आता वेदर चांगलं झालंय, आता थोडंसं ऊन पण आलंय. बट खूप थंडी आहे बाहेर, वारं भरपूर आहे. त्यामुळं आम्ही आज जकोजीला जायचं म्हणजे पूल एरियाला जायचं आजचं कॅन्सल केलंय. उद्या परत एकदा ट्राय करू, जर का वेदर चांगलं असेल तर उद्या जाऊ आम्ही नक्की. पण आता मी तयार होणार आहे, कारण की आम्ही आज डिनरला बाहेर जाणार आहे. सो संध्याकाळी आम्ही एका छानशा रेस्टॉरंटमध्ये डिनरला जाणार आहे. तर मी आता रेडी होतीये आणि मग मी रेडी होऊन झालं की तुमच्याशी बोलते. आमच्या सगळ्यांचं आता आवरून झालंय, माझं पण ड्रेस वगैरे सगळं व्यवस्थित आवरून झालंय आणि आता आम्ही निघणारच आहे थोड्याच वेळात. पण त्याच्या आधी मी तुमच्याबरोबर माझा आजचा लुक शेअर करते. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता झालाय आम्हाला उशीर, सो आम्ही पटकन निघतो आणि तुम्हाला पण आमच्यासोबत घेऊन जातो. आणि इथे सियाना आणि चेतन टेबल बुक करतायत, पण तिथे 30 मिनिटाचा वेटिंग टाइम होता. आणि इथे शौर्य बसलाय हाय चेअर मध्ये. फायनली आम्ही आता रेस्टॉरंटमध्ये येऊन बसलो. इथे इतकी गर्दी होती की आम्हाला 30 मिनिट्सचा वेटिंग टाईम दिलेला. सो 30 मिनिट्सनी त्यांनी आम्हाला मेसेज केला आणि मग आम्ही इथे आलो. आता आमच्या टेबलवर ब्रेड आला आहे. आता आमच्या टेबलवर ब्रेड आला आहे आणि हे बटर. आत्ताच आम्ही जेवण करून इथे हॉटेलवरती आलोय. जेवण छान होतं, मजा आली. बट आपल्या इंडियन फूडची त्याला काही सर नाही आहे. आम्हाला खूप म्हणजे आपलं जेवण आम्हाला खूप आवडतं. बट आता इथे जे होतं ते आम्ही एन्जॉय केलं आणि घरी आलो. आणि पण घरी येताना इतका पाऊस आला की आम्ही भिजून गेलो, पूर्ण भिजून गेलो. तसं सकाळपासून असंच वातावरण होतं, थोडं पावसाळी. मध्ये थोडंसं चांगलं झालेलं, पण परत संध्याकाळी खूप पाऊस होता. सो भिजतच आलो. मग आता इथे रूमवरती आल्यावरती मी मुलांना जरा फ्रेश केलंय. आता ते थोडे खेळतायत, पण आता त्यांची झोपायची वेळ झालेली ऑलरेडी. आज ॲक्च्युली लेट झालाय झोपायला. सो आता मी त्यांना झोपवते आणि आम्ही सगळेच आता विश्रांती घेतो आणि तुम्हाला भेटतो उद्या सकाळी. गुड मॉर्निंग. नव्या दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही आत्ताच उठलोय आणि आज वेदर खूप छान आहे, मस्त सूर्यप्रकाश पडलाय. अजून गाड्यांची गर्दी एवढी झाली नाहीये. शौर्य आणि सियाना आत्ताच उठले. सो भेटूया थोड्याच वेळात. वाटतंय तुला? नाईस. पाणी गरम आहे का? छान छान. फक्त आपल्यासाठी जकुझी आहे, कोणीच नाही आहे इकडे. शौर्य किती एन्जॉय करतोय, ही लाईक्स इट. आणि आत्ताच आम्ही रूमवरती आलोय. पूल एरियावरती आम्ही खूप मजा केली. मुलांनी तर खूप एन्जॉय केलं. शौर्याची ही दुसरीच वेळ होती असं पूलवरती वगैरे जाण्याची, पण त्याला पण खूप मजा आली. आणि आता आमचा इथला
स्टे संपतोय आणि आता आम्ही घरी जातोय. सो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्स तर तुम्ही करालच. सो सी यू सून. तुमची काळजी घ्या.